लोकशाहीतील 4 स्तंभांपैकी महत्त्वाचा स्तंभ म्हणजे न्यायव्यवस्था. या क्षेत्रात ज्यांनी भरीव योगदान दिलं ते सिंधुदुर्गातलं नाव म्हणजे ॲडव्होकेट परिमल नाईक. त्यांची नुकतीच बार काउन्सिलच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. 17 जुलै हा आंतरराष्ट्रीय न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो आणि या निमित्तानं त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. न्यायव्यवस्थेतल्या विविध क्षेत्रांमध्ये नेमकं कसं काम चालतं याविषयी त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर, बार काउन्सिलच्या जिल्हाध्यक्षपदी आपली निवड झाली त्याबद्दल आधी आपलं मनपूर्वक अभिनंदन. थँक्यू. या क्षेत्रातला आपला प्रवास नेमका कसा सुरू झाला? ॲक्च्युली 1992 सालामध्ये मी वकिली क्षेत्रामध्ये आलो आणि तत्पूर्वी विविध जे खटले आपल्या भारत देशामध्ये चालले होते, उदाहरणार्थ जनरल अरुण कुमार वैद्यांची केस असेल किंवा हे जक्कल सुतार जे जोशी अभ्यंकर सारखे खटले होते, इंदिरा गांधींसारखा खून खटला होता, ते आम्ही शालेय जीवनात आणि कॉलेजमध्ये असताना वगैरे या खटल्यांचं वाचन करत होतो आणि तिथून एक ओढ निर्माण होती पहिल्यापासूनच की आपण सुद्धा ह्या क्षेत्रात यावं. आणि त्या दृष्टीने पुणे येथे मी लॉ कॉलेजला ॲडमिशन घेतली, ILS लॉ कॉलेजला, आणि ती 12वी नंतरचा कोर्स होता. त्याच्यानंतर 5 वर्षात पूर्ण केलं, डिस्टिंक्शनमध्ये पास झालो आणि 1992 सालात मी सुरुवातीला ह्या बॉम्बे हायकोर्टला प्रॅक्टिस सुरुवात केली आणि तदनंतर मला माझ्या ह्या मायभूमीतच वकिली व्यवसाय करायचा होता म्हणून मी एक्झॅक्टली त्या दृष्टीने मी 25 जून 1992 पासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध कोर्टात विविध खटले चालवतो आजपर्यंत. अगदी अल्पशा ओळख द्यायची तर मी 2000 मध्ये माझी जिल्हा सरकारी वकील आणि सरकारी अभियोक्ता म्हणून सिंधुदुर्गासाठी नियुक्ती झालेली होती. जवळजवळ मी 7 वर्ष काम केलं. त्याच दरम्यान माझी दिवाणी न्यायाधीश म्हणून सुद्धा नेमणूक झालेली होती. आज 23 वर्ष माझी सर्व्हिस झाली असते आणि आज प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जजपर्यंत प्रमोट होऊन आलो असतो. तर इथे येऊन खूप काय काय मिळालं मला. या भूमीत येऊन बरंच काही अनुभव घेता आले. या क्षेत्रामध्ये जेवढी प्रगती करता येईल त्या दृष्टीने केली. मी संपूर्ण जिल्ह्यासाठी नोटरी पब्लिक म्हणून सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटने माझी अपॉइंटमेंट केलेली आहे. मी स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून महाराष्ट्र शासनाने माझी 6 जिल्ह्यांसाठी सेन्सिटिव्ह मॅटर्समध्ये स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून सुद्धा अपॉइंटमेंट केली होती. आणि आता मी जिल्हा वकील संघटनेचा अध्यक्ष हे सुद्धा पद मिळालेलं आहे. असं प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या म्हणजे वकिली क्षेत्रामध्ये म्हणाल तर सिव्हिल, क्रिमिनल केसेस, रेव्हेन्यू केसेस, टॅक्सेशन्स, सगळ्या केसेसमध्ये चौफेर काम करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी खूप ऋणी आहे माझ्या वकिलांचा आणि संपूर्ण या ज्युडिशियल सिस्टीमचा. सर, पहिली आपली केस कायम लक्षात राहते, तर तुमची अशी कुठली पहिली केस होती आणि त्याचा कसा इम्पॅक्ट तुमच्या आयुष्यावर घडत गेला त्याचा? अशा बऱ्याच केसेस आहेत. म्हणजे मी प्रामुख्याने सांगेन की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकण रिजनमध्ये अशी स्पेशालिटी ॲडव्होकेटची नसते. जसे मेट्रो सिटीमध्ये ॲडव्होकेट्स असतात, तर मेट्रो सिटीमध्ये कसं असतं, इव्हन टॅक्सेशनमध्ये प्रॅक्टिस करणारे असतात, लेबर कोर्टात प्रॅक्टिस करणारे असतात, कोऑपरेटिव्ह कोर्टात प्रॅक्टिस करणारे असतात. ते फक्त त्याच मॅटर कंडक्ट करतात. किंवा रेव्हेन्यू मॅटरसुद्धा फक्त रेव्हेन्यू मॅटर कंडक्ट करतात. आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तशी प्रथाही नाही आणि तशी परिस्थिती पण नाही. त्यामुळे सगळे वकील, जनरली मी आता वकील संघटनेचा अध्यक्ष आहे आणि जिल्ह्याभर काम केलेलं आहे. त्याच्या अनुभवातून सांगतो की ते स्पेशालिटी ॲज सच नसते, की सगळे वकील सगळ्या पद्धतीने काम करतात. माझ्या बाबतीत जर झालं तर मी स्वतःला नशीबवान समजतो की मला पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून काम करत असताना सरकार पक्षाच्या वतीने काम करण्याची संधी मिळाली. पण तत्पूर्वी आणि तदनंतर मी आता जिल्हा सरकारी वकील नाही आहे, परंतु तत्पूर्वी आणि तदनंतर असे वेगवेगळ्या आरोपींसाठी डिफेन्स लॉयर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यात बरेच खटले आहेत. तुम्हाला सांगायचं झालं तर वेळ पुरणार नाही. पण एक असा कुठला खटला होता जो तुमच्या आता कायम लक्षात राहिला आणि त्यामुळे एक वेगळी ओळख निर्माण झाली तुमची?
तसे बघितले तर मी आरोपीसाठी डिफेन्स लॉयर म्हणून बऱ्याच खटल्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे काम केलं. हां. तर आता थोडक्यात सांगायचं तर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गाजलेला खटला जो होता सगळ्यात, फक्त अनफॉर्च्युनेटली मी शासनाला कळवलं त्यावेळी. कारण मी एकटाच पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून त्यावेळी कार्यरत होतो. पण मला असिस्टंट त्यावेळी नव्हते. त्यामुळे 5-5 कोर्टात काम एकट्याला करणं आणि एक हेवी मॅटर चालवणं, म्हणून आपल्याला माहिती असेल की नांदोस जो पैशांचा पाऊस होतो, तर ती केस पूर्ण जी होती ती माझ्या इन्स्ट्रक्शनखाली किंवा माझ्या गायडन्सखालीच त्याचं इंटायर इन्व्हेस्टिगेशन झालेलं होतं. त्यावेळी आपले रस्तोगी म्हणून होते SP आणि खानोलकर म्हणून इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर होते. तर सातत्याने त्या मॅटरमध्ये होतो. पण ज्यावेळी केस चार्जशीट फाईल केलं त्यावेळी मीच शासनाला कळवलं की बाकी इतर कामं माझ्याकडे प्रचंड प्रमाणात असल्यामुळे तो खटला मी कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, फोकस करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या केससाठी स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटरची अपॉइंटमेंट करा असं मी रेकमेंडेशन दिलं होतं. पण त्या संपूर्ण खटल्याची पूर्ण माहिती मला होती, कारण ती माझ्या देखरेखीखालीच त्याचं संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं होतं. ती फेमस, कारण त्याच्यामध्ये शेवटी फायनली ती केस चालली आणि त्याच्यामध्ये प्रॉसिक्युटर म्हणून भणगे आमचेच मित्र आहेत सिनियर, अजित भणगे म्हणून, त्यांनी काम केलेलं होतं. आणि ती पहिली केस होती ज्याच्यामध्ये हँग दिली होती, म्हणजे फाशीची शिक्षा दिलेली होती. ती एक केस खूप महत्त्वाची होती. बाकी बघितली तर असंख्य केसेस आहेत. मला म्हणजे 1, 2, 3, 4 असं सांगताना मला अडचण होणार आहे. परंतु बऱ्याचशा केसेस चालवण्याची संधी मिळाली आणि त्याच्यामध्ये यशस्वी ठरलो. सर, बार काउन्सिलच्या अध्यक्षपदी जिल्हाध्यक्षपदी तुमची निवड झाली. मात्र सर्वसामान्यांना हा प्रश्न असेल की बार काउन्सिल म्हणजे नेमकं काय? आता बार म्हटल्यानंतर वेगवेगळे आपल्या डोक्यात शंका उपस्थित होतात. तर मग बार काउन्सिल म्हणजे काय आणि त्याचं कामकाज नेमकं कसं चालतं? ॲक्च्युली बार काउन्सिल ही कॉन्सेप्ट अशी आहे की दॅट इज द असोसिएशन फॉर द वेलफेअर ऑफ ॲडव्होकेट्स अँड द कंडक्ट ऑफ प्रॅक्टिस आणि डिसिप्लिन इन द प्रोफेशन, हे महत्त्वाचे पैलू आहेत. तर बार काउन्सिल ऑफ इंडिया आहे, म्हणजे ऑल ओव्हर इंडियासाठी एक असोसिएशन आहे. तर त्याच्यामध्ये हेतू तोच आहे की 1961चा जो आपला ॲडव्होकेट ॲक्ट आहे, तर त्या ॲडव्होकेट ॲक्टप्रमाणे एक वकील संघटना, म्हणजे थोडक्यात संघटना आपल्या असतात त्याच पद्धतीचं आहे, फक्त दॅट इज इन द लेवल ऑफ स्टेट लेवल. जी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा ही राज्यासाठी आपल्या आहे. ऑल ओव्हर इंडियासाठी बार काउन्सिल ऑफ इंडिया आहे. म्हणजे आता जी मुलं पासआउट होतात लॉ कम्प्लीट करून, तर त्यांना AIBEची एक्झाम द्यावी लागते. ती ऑल इंडिया बार असोसिएशनची ती एक्झाम असते. दॅट इज कॉन्टेम्प्लेटेड ॲज पर दी गायडन्स गिवन बाय दी सुप्रीम कोर्ट, की कोणी त्या एक्झाम्सला ॲपियर होऊ शकतात, कोण क्वालिफाईड आहे. आणि ते एक्झाम पास झाल्याशिवाय तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये सनद मिळत नाही. थोडक्यात हे साधारण रूपरेषा ह्या बार काउन्सिलची आहे. BCMG, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा, ही जी वकिलांची संघटना आहे. आता बार हा शब्द थोडासा लोकांना कन्फ्यूज करणारा आहे, पण आपल्याला जो अभिप्रेत आहे त्याचा दुरान्वयी संबंध येत नाही. थोडक्यात वकिलांची संघटना असं म्हणायला हरकत नाही, जी स्टेट लेवलला काम करते. ती बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा. त्याच्यामध्ये आपलं महाराष्ट्र आहे, गोवा आहे, दीव दमण आहे, दादरा नगर हे हवेली जी आहे ती प्रेसिडेन्सी टाउन्स आहेत, म्हणजे केंद्रशासित जे प्रदेश आहेत ते सुद्धा हे आमच्या बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाला कनेक्टेड आहेत. हेतू एवढाच असतो की वेलफेअर ऑफ ॲडव्होकेट्स, एखाद्या वकिलावर अन्याय होऊ नये किंवा वकिलांच्या प्रोफेशनल डेव्हलपमेंटच्या दृष्टीने कोणकोणते प्रयोग करता येतील, कोणकोणती उपाययोजना करता येईल. त्याचबरोबर एखादा वकील जर मिसकॉन्डक्ट करत असेल आपल्या व्यवसायामध्ये, जर तो काही अवास्तवरित्या वर्तणूक असेल तर त्याच्यामध्ये सुधारणा आणणे हा एक प्रामुख्याने हेतू आहे. आणि ओव्हरऑल वकिलांना प्रोफेशनमध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये एक डिसिप्लिन आणावी, हा त्याच्यामागचा प्रामाणिक हेतू आहे. आणि त्याच्यासाठीच ही संघटना कार्यरत आहे. आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे मेंबर्स जे असतात ते
आपल्या प्रत्येक संपूर्ण महाराष्ट्र आणि गोवा, दीव दमण इथून जे आपले ॲडव्होकेट्स लोक असतात त्यांच्यामार्फत निवडणूक घेतली जाते. प्रेफरन्शियल व्होट सिस्टीम असतं त्याला. आणि ती निवडून आल्यानंतर ते आपली कमिटी असते बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाची. म्हणजे आपल्या राज्यापुरतं बोलते मी, स्टेटपुरतं. तर ती कमिटी असते आणि प्रत्येक जिल्ह्याला, जसं बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा ही स्टेटला आहे, तशी जिल्ह्याला बार असोसिएशन ऑफ डिस्ट्रिक्ट. मी सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनचा प्रेसिडेंट आहे. तर साधारण पद्धत, ध्येय, धोरण, उद्देश हे सारखेच असतं. आता सर, सिंधुदुर्गातल्या वकिलांसमोर तुम्ही आता जिल्हाध्यक्ष आहात, तुम्ही अनेक वकिलांना भेटत असाल, त्यांच्या अडचणी जाणून घेत असाल, पण सिंधुदुर्गातल्या वकिलांना अशा काय अडचणी आहेत, कशा पद्धतीने त्यांना काम करावं लागतं, कुठल्या गोष्टींना त्यांना फेस करावं लागतं? ॲक्च्युली कायदा हा सगळ्यांना सारखा असतो, त्यामुळे कायद्याच्या कोणाला अडचणी असाव्यात असा प्रश्न निर्माण होत नाही. काही प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे अलीकडच्या काळात आपल्या सुप्रीम कोर्टने संपूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये जे ई फायलिंगचे गाईडलाईन्स दिलेले आहेत, म्हणजे थोडक्यात इतर जशी ऑफिसेस ही पेपरलेस केलेली आहेत, त्याच पद्धतीने ज्युडिशियल सिस्टीममध्ये पेपरलेस सिस्टीम करायची आणि ती कॉन्सेप्ट राबवली जाते. अर्थात इतर ऑफिसेस आणि ज्युडिशियल सेक्टर हे याच्यामध्ये फास्ट डिफरन्स आहे. कारण आपल्याला माहिती आहे कायद्यामध्ये किंवा कोर्टात पुराव्याशिवाय काहीच चालत नाही आणि कागद हा पुरावा मानला जातो. कारण 100 साक्षीदार जर आले आणि एक आपल्याकडे कागद असेल तर त्या 100 साक्षीदारांपेक्षा एक कागद मोठा ठरतो पुराव्याच्या दृष्टीने. तर हे बल्क ऑफ डॉक्युमेंट्स असतात त्याच्यामध्ये. त्यामुळे थोडा डिफिकल्ट, आपण विचारलेल्या प्रश्नाला त्या दृष्टीने उत्तर देतो की हे प्रिझर्वेशन करणं किंवा कोर्टाच्या नजरेस आणणं किंवा तो पुरावा म्हणून वाचणं हा डिफिकल्ट टास्क आहे. परंतु कंपल्शन केलेलं आहे, मॅन्डेटरी आहे. त्यामुळे मी अगदी जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्याला मुद्दाम प्रामुख्याने सांगेन की महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पहिला जिल्हा आहे की जिथे इनिशिएटिव्ह घेतलं गेलं आणि आपल्या बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाने सुद्धा त्याला भरपूर सहकार्य केलं. त्याच्यामध्ये 384 ठिकाणी अशी प्रत्येक तालुका लेवलला, डिस्ट्रिक्ट लेवलला ही ई फायलिंगची सगळी केंद्र तयार केली गेली आणि लोकांना बाहेर जो खर्च होतो अनावश्यक, तर तो लिटिगंटला खर्च होऊ नये या दृष्टीने बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राने, म्हणजे वकील संघटनेनेच आपल्या राज्यस्तरीय ही केंद्र तयार केलेले आहे. त्याला ऑल इंडिया रिपोर्टर AIR म्हणून आपलं पब्लिकेशन असतं लॉ बुकचं. तर त्यांनी सुद्धा भरपूर सहकार्य केलं. त्यांनी मॉनिटरी जबाबदारी बरीचशी उचलली आणि आता हळूहळू ती सुरळीत येत आहे. डिफिकल्टीज आहेत. नवीन एखादी कॉन्सेप्ट आणली की ती आत्मसात करणं, राबवणं याच्यामध्ये थोड्याशा डिफिकल्टीज असतात, हर्डल्स असतात. तर हळूहळू ती रुळावर येते. नक्कीच, लवकर येऊ हीच एक इच्छा. पण असं म्हटलं जातं सर, आता तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल, पण म्हणतात असं की शहाण्या माणसानं खरं तर कोर्टाची आणि पोलीस ठाण्याची पायरी चढू नये. तर खरीच ही प्रक्रिया एवढी क्लिष्ट असते का? काय नेमकं कसं कामकाज असतं नेमकं याचं? आपलं काय? बरोबर आहे, हा डायलॉग नेहमी असतो आणि तुमच्या चित्रपटात आणि त्या सिरियलमध्ये पण हा डायलॉग बऱ्याच वेळा ऐकायला येतो. खरं आहे, कारण काही कायदे असे आहेत की त्याच्यामुळे ना ज्युडिशियल सिस्टीमची अपेक्षा असते की एखादी मॅटर प्रोलॉंग अननेसेसरी व्हावी आणि ती तशीच प्रलंबित राहावी. पण काही कायद्यामध्ये तशा तरतुदी आहेत आणि कायद्यातील तरतुदी फॉलो केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. असे अडीअडचणीचे काही कायदे आहेत. परंतु त्यावर तोडगा काढण्यासाठी अलीकडे सेंट्रल गव्हर्नमेंटने बरेचसे कायदे जे निरर्थक आहेत, म्हणजे ज्यांचा कायद्यांचा उपयोगच होत नाही आणि पडून आहेत. कधी घरातली भांडी कशी पडून असतात, उपयोग नाही पण अडचण होतं, तर ते अडचणीचे कायदे ॲबॉलिश केलेले आहेत, काढून टाकलेले आहेत आणि पुढे जाता येत नाही, हर्डल्स निर्माण होतात. तर त्याकरता बऱ्याचशा जुन्या कायद्यामध्ये सुद्धा अमेंडमेंट्स केलेले आहेत, दुरुस्त्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळे मागील 10 वर्षापूर्वीचा जर विचार केला आणि आता ह्या 10 वर्षात जर डेव्हलपमेंट्स बघितली तर कोर्टामध्ये जस्टिस मिळण्याची प्रक्रिया तशी आता जलद झालेली दिसते आणि ती सुखावह आहे, आनंदाची गोष्ट आहे. आणि यापुढे सुद्धा
त्या धर्तीवर स्पीडी ट्रायल होण्यासाठी आपली ज्युडिशियल सिस्टीम म्हणजे अपर ज्युडिशियल सिस्टीम त्या दृष्टीने उपाययोजना करतच आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मुद्दाम मी सांगेन की आपलं लीगल सर्व्हिस ॲथॉरिटी ॲक्ट 1987चा जो आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन खूप चांगल्या पद्धतीने आता होताना दिसतंय. अर्थातच आपली सुपिरियर ॲथॉरिटी आहे त्यांनी त्यामध्ये फार गांभीर्याने घेतलेलं आहे. कारण पेंडन्सी जर बघितलं ऑल ओव्हर इंडियामध्ये तर बिलियन्समध्ये लिटिगेशन्स पेंडिंग आहे. तर त्याच्यावर उपाययोजना म्हणून हे प्री लिटिगेशन कॉम्प्रोमाइज सिस्टीम म्हणजे आपण थोडक्यात ADR अल्टरनेटिव्ह डिस्प्यूट रिझॉल्युशन म्हणून एक जो प्रक्रिया आहे तर त्यानुसार सातत्याने लोक अदालत तुम्ही अरेंज करावी किंवा मीडिएशन सिस्टीम असते जी आता सगळ्या कोर्टात आहे कंपल्सरी. तर ती मीडिएशन त्याच्यासाठी ट्रेन मीडिएटर्स असतात, ॲडव्होकेट मीडिएटर असतात, इवन जज मीडिएटर्स असतात. तर त्याच्यामुळे त्यांच्यासमोर मॅटर गेल्यानंतर ती दोन्ही पक्षकारांना समजावून सांगितलं जातं की ह्याच्यामध्ये काय तथ्य आहे. म्हणजे मेरिट्स अँड डिमेरिट्सवर बोललं जात नाही, परंतु त्या पक्षकारांच्या हिताच्या दृष्टीने जर कॉम्प्रोमाइज एखादी मॅटर केली, तडजोड केली तर त्याचे किती फायदे आहेत तर हे त्यांना समजावून सांगितलं जातं. अलीकडच्या काळामध्ये लोकांची मानसिकता बदललेली दिसते आणि त्या दृष्टीने 4 पावलं पुढे येताना दिसत आहेत. कारण पूर्वी आपली टेंडन्सी, मी कोकणाबद्दल बोलत नाही पण कोकणाबद्दल इतर लोक बोलतात, ती टेंडन्सी अशी होती की 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला. तर अलीकडे तो ट्रेंड आहे तो कमी होताना दिसतोय. लोक पुढे येतात. लोक अदालत, मीडिएशन, आर्बिट्रेशन, कन्सलेशन हे सगळे उपाययोजना आहेत. त्याचं हळूहळू आणखी व्याप्ती वाढत जाईल आणि पुढे सुद्धा त्याचा लाभ स्पीडी ट्रायलसाठी होईल. थोडक्यात पर्यायाने आपल्याला न्यायदानाची प्रक्रिया जलद करता येईल आणि लोकांना न्याय जलद देण्याचा त्या दृष्टीने प्रयत्न आहे. बरोबर. सर असं म्हणतात की कायदा म्हटलं की त्याला पळवाटा आल्या आणि त्या पळवाटांचा कधी कधी आपल्याला दुरुपयोग होताना दिसतो, आरोपी आपल्याला दुरुपयोग करताना दिसतात. तर याबाबत काय सांगाल अधिक माहिती? ॲक्च्युली आता आरोपींबद्दल म्हटल्यावर ते संपूर्ण क्रिमिनल जस्टिस जी सिस्टीम आहे त्याच्याशी आधारभूत आहे. ॲक्च्युली क्रिमिनल जस्टिस हा क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स हा जो टॉपिक आहे त्याच्याशी रिलेटेड आहे. आणि क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स आपलं असं सांगतोय म्हणजे असं सूचित करतोय की 100 अपराधी सुटले तरी चालतील पण एक निरपराध शिक्षेला जाता कामा नये. आणि कायद्यांची रचना पण त्या दृष्टीनेच केलेली आहे. त्यामुळे माझं ह्या क्षणाला आपल्या प्रश्नाला असं उत्तर राहील की जी इन्व्हेस्टिगेशन असतं ते इन्व्हेस्टिगेशन प्रॉपर करणं गरजेचं असतं. आणि मी पोलीस खात्यावर संशय घेत नाही किंवा त्यांच्यावर टीका करत नाही, परंतु खऱ्या अर्थाने कारण मी पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून काम केलं, मी सुद्धा ह्या काय हर्डल्स असतात ते बघितलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थाने आपल्या प्रश्नाला उत्तर तेव्हाच मिळेल ज्यावेळी इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जे असतात हे तपास काम करत असताना त्यांना कायद्याचं अगदी पूर्ण ज्ञान नसलं तरी ॲटलिस्ट हे लॉ ग्रॅज्युएट इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर असले पाहिजे जेणेकरून त्यांना कायद्याचा ग्लान्स असेल आणि त्या दृष्टीने तपास काम होईल. आणि खरोखर अपराधी आहेत हा खूप महत्त्वाचा शब्द. काही जणांना अगदी निरपराध असतात त्यांच्यावर सुद्धा काही कारवाई करताना दिसते आपल्याला. तर खऱ्या अपराध्यांना शिक्षा होण्यासाठी अशा पद्धतीने प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे. सर आणखीन एक प्रश्न शेवटचा, तो म्हणजे गरिबांना सध्या फी परवडत नाही वकिलांची किंवा मग ते इथं येण्यापेक्षा तडजोडी करण्यावर अधिक भर देतात. मग त्यासाठी काही उपाययोजना आहेत का जेणेकरून त्यांनाही न्याय मिळेल? बरोबर. मी मगाशी जो 1987चा लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी ॲक्ट जो उल्लेख केला त्याच्यामध्ये आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक राज्याच्या ठिकाणी आणि केंद्राच्या ठिकाणी ह्या ॲक्टप्रमाणे सगळ्या तरतुदी केलेल्या आहेत. हे जे पुअर लिटिगंट्स असतात ज्यांची कॅपॅसिटी नाही
ज्यांना वकील द्यायची त्यांची नाही. फिनान्शियली क्षमता नाही, तर त्यांनी एक सिंपल ॲप्लिकेशन एखाद्या पेंडिंग लिटिगेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना मोफत विधिविषयक सल्लागार दिला जातो, म्हणजे ॲडव्होकेट दिला जातो. अलीकडे तर मी त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या राज्य शासनाने स्टेप्स घेतलेले आहेत की एखादा आरोपी असेल आणि त्याच्याकडे फिनान्शियली तो पुअर असेल, त्याची आर्थिक परिस्थिती नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक फोरम तयार केलेला आहे की डिफेन्स लॉयर फोरम म्हणून. तर त्यांनी तिथे ॲप्लिकेशन, म्हणजे ह्या अथॉरिटीच्या मग 1987चा ॲक्ट मी उल्लेख केला त्याच्याप्रमाणे त्या कमिटीकडे जाऊन, लिगल एड कमिटीकडे जाऊन ॲप्लिकेशन द्यायचं आणि त्याला इझिली चांगले ॲडव्होकेट्स डिफेन्ससाठी मिळू शकतात, अशी सिस्टीम आहे. सिव्हिलमध्ये तीच पद्धत आहे. सिव्हिलमध्ये सुद्धा जे लिटिगंट्स आहेत त्यांना त्यांची जे काय नॉर्म्स आहेत ते फुलफिल केल्यानंतर, ॲप्लिकेशन दिल्यानंतर मोफत वकील दिले जातात. त्यामुळे ही सुद्धा सिस्टीम शासनाने केलेली आहे. हा भार संपूर्ण शासनाने उचललेला आहे. अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे ज्यांची परिस्थिती नाही किंवा आर्थिक क्षमता नाही त्यांच्यासाठी. सर, जाता जाता शेवटचा प्रश्न खरं तर, आता जे या क्षेत्रात नव्याने येऊ इच्छितात किंवा तरुण असतील, त्यांना वकिली करायची असेल, अशांना काय सल्ला द्याल? भयंकर परिश्रम घ्यावे लागतात. कारण का मी अगदी पर्सेंटेज वाईज सांगेन की लॉ ग्रॅज्युएट होणं हे 5% आहे, पण एक चांगला ॲडव्होकेट होणं हे 95% आहे पर्सेंटेज. आणि भयंकर परिश्रम घ्यावे लागतात. खूप डीपमध्ये जाऊन स्टडी करावा लागतो. अलाइड ॲक्ट्स असतात. एक केस घेताना त्याला 17 कायद्यांचा रेफरन्स द्यावा लागतो. 17 कायद्यांचे प्रोव्हिजन्स पाहावे लागतात. आणि एक चांगल्या वकिलांकडे जर आपण वकिलीची सुरुवात केली तर साधारण सिस्टीम कळेल अभ्यास कर, कारण अभ्यास करणं प्रत्येकाच्या हातात आहे. ते कोण तुम्हाला प्रशिक्षक देणार नाही की असं कर, ते आत्मसात स्वतः करायचं असतं. चांगल्या वकिलांकडे जाऊन एका खटल्याचा अभ्यास कसा करायचा ही पद्धत जरी जाणून घेतली तरी अथक परिश्रमाने यश गाठू शकतात असं वाटतं मला. नक्कीच. सर, धन्यवाद. महत्त्वपूर्ण अशी माहिती आमच्या दर्शकांना तुम्ही दिली. तुमच्याशी बोलूनही छान वाटलं आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या निमित्ताने. तर हे होते ॲडव्होकेट परिमल नाईक. 17 जुलै न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं त्यांच्याशी आपण बातचीत केली. महत्त्वाचे कायद्यातले काही गोष्टी त्यांनी अगदी समजावून सांगितल्यात. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्ह. कॅमेरामॅन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी.